नमस्कार. आज आपण अक्षताच किचनमध्ये फ्रिटाटा रेसिपी तयार करणार आहोत. फ्रिटाटा रेसिपी पहिल्यांदाच मराठी यूट्यूब चॅनेलवर येत आहे, तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा. आणि आता वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. फ्रिटाटा रेसिपी बनवण्यासाठी इथे मी 6 अंडी एका बोलमध्ये ब्रेक करून घेणार आहे. अंडी फोडून झाल्यानंतर यामध्ये आपण पाव चमचा मिरपूड घालूयात आणि चवीनुसार मीठ घालूयात. आणि हे इन्ग्रेडियंट्स घातल्यानंतर एग्सला आपण व्यवस्थित असे बीट करून घेणार आहोत, फेटून घेणार आहोत. एग्स व्यवस्थित बीट झाले की त्याला आपण थोडा वेळासाठी बाजूला ठेवूयात. आणि आता गॅस चालू करूयात. आणि गॅसवर मी एक फ्राय पॅन ठेवलेला आहे. आपल्याला फ्रिटाटा बनवण्यासाठी अशा पसरट फ्राय पॅनची गरज आहे. तर यामध्ये मी 1 चमचा बटर घातलेले आहे आणि 1 चमचा तेल घालणार आहे. तर ऑप्शनल आहे, तुम्हाला जर बटरच वापरायचे असेल तर तुम्ही बटर देखील वापरू शकता, अदरवाईज तेल वापरले तरीही चालेल. बटर मेल्ट झालेले आहे. आता यामध्ये आपण एक मध्यम आकाराचा उभा पातळ चिरून घेतलेला कांदा घालूयात. कांदा घातल्यानंतर यामध्ये आपण बिया काढून घेतलेला एक चांगला पिकलेला मध्यम आकाराचा टोमॅटो, ज्याचे चौकोनी तुकडे केले आहेत, ते घालूयात. आणि अर्धीच शिमला मिरची मी इथे वापरलेली आहे, त्याचे देखील चौकोनी तुकडे केलेले आहेत. आणि पाव वाटी स्वीट कॉर्न घातलेले आहेत. आता या सगळ्या भाज्या आपण तेलावर व्यवस्थित अशा फ्राय करून घेऊयात. एक 2 ते 3 मिनिटं याला फ्राय करायचे आहे. भाज्या छान फ्राय करून झाल्या तर यामध्ये आपण ड्राय इन्ग्रेडियंट्स घालूयात. तर सगळ्यात अगोदर पाव चमचा धनेपूड घालूयात, पाव चमचा जिरेपूड घालूयात, चवीनुसार मीठ घालूयात आणि 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालूयात. हे सगळे ड्राय इन्ग्रेडियंट्स आपण भाज्यांसोबत व्यवस्थित तेलात 2 ते 3 मिनिटं परतून घेऊयात. भाज्या आणि मसाले व्यवस्थित 2 ते 3 मिनिटं परतून घेतल्यानंतर आता इथे आपण एक जुडी पालक मी व्यवस्थित निवडून घेतलेली आहे. त्याची पानंच मी खुडलेली होती आणि त्याला व्यवस्थित 2 ते 3 वेळेला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. आणि जास्त बारीक न चिरता तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असाल अशा पद्धतीने याला आपण मोठंच असं चिरून घेतलेलं आहे. आता या पालकला मी अर्धीच पालक इथे घातलेली आहे. त्याला व्यवस्थित आपण बाकीच्या इन्ग्रेडियंट सोबत तेलामध्ये परतून घेऊयात. आणि जी अर्धी राहिलेली पालक आहे, ही पालक मऊ झाल्यानंतर त्यावर आपण घालूयात. म्हणजे इथे आपण पूर्ण 1 पालकाची जोडी वापरणार आहोत. आता ही पालक सुद्धा आपण तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊयात. आणि ती देखील मऊ झाली की आपण आता यावर जे अंडी आपण फेटून ठेवली होती ती अंडी यावर घालणार आहोत. तर आता तुम्हाला अंदाज आलाच असेल, तर आपण काय बनवतोय, तर ऑमलेट बनवतोय. पण हे ऑमलेट आपण इटालियन पद्धतीने बनवतोय. खूप जास्त टेस्टी, पौष्टिक आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. एग्सचे मिक्सचर पसरून झाल्यानंतर याला आपण 4 ते 5 मिनिट सेट व्हायला ठेवणार आहोत. त्याच्या अगोदर यावर आपण 2 ते 3 चमचे चीज घालूयात. तुमच्याकडे जर मॉझरेला चीज असेल तर वेल अँड गुड. तर हे चीज आपण पसरून घेतल्यानंतर याला आपण 5 मिनिटासाठी झाकण ठेवून खालची बाजू व्यवस्थित शिजून देणार आहोत. 5 मिनिटानंतर मी हे ऑमलेट पलटून घेतले होते एका प्लेटवर. तर वरची जी साईड होती ती आता आपल्याला शिजून घ्यायची आहे. त्यासाठी मी याला फ्राय पॅनमध्ये परत घातलेले आहे. आणि आता खालची बाजू वरची बाजू दोन्हीही छान अशा तयार झालेल्या आहेत, सेट झालेले आहेत. आता आपण एका प्लेटवर याला सर्व करूयात. आणि इथे आपले झटपट असे स्पिनॅच स्वीट कॉर्न फ्रिटाटा रेसिपी बनवून तयार झाली आहे. ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा. आणि माझी नक्की खात्री आहे तुम्हाला ही रेसिपी खूपच आवडली असेल. खूप पौष्टिक आहे. ब्रेकफास्टसाठी ही रेसिपी तुम्ही बनवू शकता किंवा लंचसाठी, डिनरसाठी देखील बनवू शकता. ब्रेडसोबत देखील या फ्रिटाटाला तुम्ही खाऊ शकता किंवा असेच जरी खाल्ले तरीही खूप यम्मी लागते. तर आय होप आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल या चॅनेलवर तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपी तुम्हाला सगळ्यात अगोदर मिळतील. पुन्हा आपण लवकरच अशा छान रेसिपी सोबत भेटूयात. तोपर्यंत टेक केअर. बाय बाय.